हरे कृष्णा हरि बोल। मंगलाचरण घेऊयात। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे बोल। मंगलाचरण झालेलं आहे। आता भगवंत चरणी नम्रवंदन करूयात। इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्रवंदन करून आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे असे श्री नाम निष्ठादास प्रभूजी यांच्या चरणी देखील नम्रवंदन आहे। आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे। हरे कृष्ण हरे बोल। आजचा अध्याय आहे 11वा, विश्वरूप दर्शन योग। म्हणजे जे विश्वरूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलं, मग त्याचा विस्तार वर्णन आपण या अध्यायामध्ये जाणून घेणार आहोत। आता कालचा बघा 10वा अध्याय जेव्हा विभूती योग आपण पाहिला, त्याच्यामध्ये जो श्लोक होता बघा, यत् विभूतिं मत्सत्त्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोश संभवम्। अर्थात भगवंत काय म्हणाले होते की सर्व विभूती या माझ्या तेजाचा केवळ एक अंश आहे। म्हणजे माझ्या केवळ एका अंशामध्ये मी हे सर्व विश्व व्याप्त करून धारण केलेलं आहे। आणि मग 10व्या अध्यायात जेव्हा अर्जुनाने या भगवंतांच्या विविध विभूती जाणल्या, ऐकल्या, तर मग इथे कुठेतरी बघा कुसुमाग्रजांच्या कवितेत म्हटल्याप्रमाणे वर्णन येतं की सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमच्या ने जीवना। सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू सद्धर्मचे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू। चोहीकडे रूपी तुझी जाणीव ही माझ्या मना सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमच्या ने जीवना। अर्थात या कवितेचा भावार्थ काय आहे की फूल, आकाश, असंख्य तारे या सर्वांमध्ये तू आहेस, त्यामुळे हे प्रभू अंधाराकडून आम्हाला प्रकाशाकडे ने। आणि इथे अर्जुनाच्याही मनात तसाच भाव दाटून आलेला आहे। अशा प्रकारे भगवंतांनी त्याला अंधारातून प्रकाशाची वाट दाखवावी आणि त्यामुळे तो इथे भगवंतांना प्रार्थना करत आहे की त्यांनी आपलं विराट विश्वरूप दर्शन द्यावं। आणि मग त्याच्या विनंतीने 11व्या अध्यायाचा इथे आरंभ होत आहे। आता सुरुवातीचे 1, 2, 3, 4 मी श्लोक पठण करते आणि मग माताजी अनुवाद पठण करते। अर्जुनाची विनंती पहिल्या 4 श्लोकांमध्ये आहे, ती आपण पाहूया। अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमा गुह्यमध्यात्मसंश्नितम् यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम। भवाप्ययौ हि भूतानां श्रुतौ विस्तरशो मया त्वत्तः कमलपत्राक्ष
माहात्म्यमपि चाव्ययम् एवमेतद्यथा तत्त्वम् त्वमात्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूपम् ऐश्वरं पुरुषोत्तम मन्यसे यदि तच्छक्यम् मया द्रष्टुमिति प्रभो योगीश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्। हरे कृष्णा। हरे कृष्णा। प्रिया माताजी आहेत? हरे कृष्णा. तुम्ही हरे म्हटलं होतं ना 1, 2, 3, 4 वाजते, मला वाटलं नंतर वाचायचंय. हो, श्लोक 4 याचे अनुवाद तुम्ही पठण करा. हो, सोबत. हो. हा, मग नंतर वाचू की आता वाचून घेऊ? हो, आता सुरुवात करा. श्लोक पठण झाले आहे, तुम्ही आता अनुवाद पठण करा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्णा. हे कृष्णा, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्यवी महात्म्याची अनुभूतीही झाली. हरे हे कृष्णा. पुरुषोत्तम हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णनाप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्यासमोर पाहत असलो तरीही या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात हे मी पाहू इच्छितो. मला तुमचे रूप पाहण्याची इच्छा आहे. हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता बघा, पहिल्या 4 श्लोकांमध्ये अर्जुनाने जी विनंती केली आहे की कशा प्रकारे मग भगवंतांनी या परमगुप्त आध्यात्मिक ज्ञान जे काही दिलेलं, मग अर्जुनाचं अज्ञान दूर झालं आणि मग हे त्याने कुठेतरी कृतज्ञतेने मान्य केलं आणि मग त्याने भगवंतांना वचन दिलं की आता त्याचा भ्रम विषाद निर्माण होणार नाही का. तर आता तो कौरव सैन्यातील आणि या पांडव सेनांमध्ये स्वजनांच्या मोहांपासून अलिप्त होत होता आणि तो कुठेतरी आध्यात्मिक होत होता. मग त्याची बहिर्मुखी जी चेतना होती ती कुठेतरी अंतर्मुखी होत असल्याने तो आता विराट विश्वरूपाचं दर्शन घेण्यासाठी सज्ज होत होता. आता अर्जुनाने येथे बघा भगवंतांना दुसऱ्या श्लोकामध्ये कमलपत्राक्ष म्हणजे कमळाच्या पानाप्रमाणे नेत्र असलेलं असं म्हटलेलं आहे. म्हणजे याचा भावार्थ काय की भगवंतांच्या नेत्रातून स्नेह ओसंडून वाहत होता आणि भगवंतांकडनं मग जे जे ऐकलं होतं ते आता प्रत्यक्ष बघण्याची उत्कट इच्छा अर्जुनाला निर्माण झाली होती आणि आतापर्यंत त्याने जे काही श्रवण केलं त्याची त्याला अनुभूती मिळण्याची वेळ जवळ आलेली होती. आणि मग अशा प्रकारे अर्जुनाने ही प्रार्थना केली आणि यामधून मग त्याची अवस्था समजून येते. म्हणजे बघा, थेंबाला सागर व्हायचं हवे असेल तर त्याने आपलं अस्तित्व मिटवून त्या सागरामध्ये सामील झालं पाहिजे. आणि जर तो थेंब आपलं अस्तित्व मिटवायला तयार नसेल तर तो तसाच सुकून जातो. आणि ही वस्तू स्थिती जी आहे तर ती स्वीकारायला हवी. आणि अर्जुन असंच अशा प्रकारे इथे आपलं अस्तित्व मिटवायला तयार झाला होता. म्हणजे आपल्या अहंकाराचं विसर्जन करायला तयार झाला होता. आणि मग आता अर्जुन प्रार्थना करत होता की हे भगवंता, हे योगेश्वरा, जर आपण मला आपले ते रूप पाहता येईल अशा योग्यतेचं मानत असाल तर आपण आपल्या त्या अविनाशी स्वरूपाचं मला दर्शन घडवावं. अतिशय नम्र भाव आहे याच्यामधनं. आणि अशा प्रकारे पुढे जाऊन बघूया भगवंतांनी मग ही विनंती मान्य केली. श्री भगवानुवाच
पश्य मे पार्थ रूपाणि शतशोथ सहस्रश नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, हे पार्था, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी युक्त अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भगवंत म्हणाले की हे पार्थ, आता तू माझी शेकडो हजारो नाना प्रकारची, नाना रंगांची आणि नाना आकारांची अलौकिक अशी रूप पहा. मग काय आहेत बरं? पश्यादित्यान् वसून् रुद्रान् अश्विनौ मरुतस्तथा बहून्यदृष्टपूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे भरतश्रेष्ठा, आदित्य, वसु, रुद्र आणि अश्विनी कुमारांच्या विविध रूपांना आणि इतर सर्व देवदेवतांना या ठिकाणी पहा. यापूर्वी कोणत्याही मनुष्याने कधीच न पाहिलेल्या किंवा न ऐकलेल्या अनेक अद्भुत रूपांना पहा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आदितीच्या 12 पुत्रांना, 8 वसूंना, 11 रुद्रांना, दोन्ही अश्विनी कुमारांना आणि 49 मरुद्गणांना पहा. तसंच आणखी ही पुष्कळशी यापूर्वी न पाहिलेली आश्चर्यकारक अशी रूप पहा. आणि याखेरीज जी काही तुला आश्चर्यकारक सिद्ध व्हायला सांगून भगवंतांनी काय सांगितलं आहे, कुठेतरी अर्जुनाची उत्कंठा वाढवलेली आहे, जिज्ञासा वाढवलेली आहे. पुढे बघूया. इहैकस्थै जगत्कृत्स्नं पश्याद्यस्य चराचरं मम देहे गुणाकेश यच्चान्यद् द्रष्टुमिच्छसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यामध्ये तुला जे काही पाहायची इच्छा असेल ते हे सहज विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवंत म्हणतात की अर्जुना, या चराचर युक्त असं जे सर्व जग आहे, तसंच आणखी दुसरं काही पाहण्याची तुझी इच्छा असेल तर येथे हे सर्व माझ्या देहामध्ये एका ठिकाणी एकत्रितपणे स्थित आहे, ते आता पहा. म्हणजे याप्रमाणे भगवंत करुणामय होऊन बोलले तरीही आता इथे अर्जुन तर काही प्रतिसादच देत नाही, काही रिॲक्टच होत नाहीये. आणि अर्जुन नुसता स्तब्धच राहिला. आता अर्जुन का बरं असं स्तब्ध राहिला? म्हणून मग भगवंतांनी ज्यावेळेस त्याच्याकडे पाहिलं तेव्हा त्यांना तो तसाच उत्कंठा वाढलेल्या अवस्थेत आढळला. आणि म्हणून मग अर्जुनाला काय म्हणतात भगवंत? न तु मां शक्यसे द्रष्टुम् अनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाही, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे चर्मचक्षुंनी तू काही पाहू शकणार नाही, म्हणून आता मी तुला दिव्य दृष्टी देतो व तिच्या साह्याने तू हे सर्व ईश्वरी योग शक्ती पाहू शकशील. आणि मग अर्जुनाने तर आता आपल्या अहंकाराचं, मीपणाचं संपूर्ण विसर्जन केलं. भगवंतांनी मग त्याला दिव्य दृष्टी प्रदान केली. आणि मग इकडे अर्जुनाला दिव्य दृष्टी लाभली आणि तो विराट रूपाचं दर्शन घेऊ लागला. आणि ज्याप्रमाणे बघा तिकडे हस्तिनापुरामध्ये महर्षी वेदव्यास यांच्या कृपेने दिव्य दृष्टी लाभलेला संजय याला सुद्धा जे अर्जुनाला दिसत होतं ते त्याला देखील दिसत होतं. आणि मग ते आपल्या कधीही प्रकाश न बघितलेल्या अंध धृतराष्ट्राला संजय सांगत आहे, वर्णन करून सांगत आहे. मग संजय काय म्हणत आहे 9व्या श्लोकामध्ये? संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून योगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखविले. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता संजय काय म्हणतोय की महाराजा म्हणजे धृतराष्ट्राला म्हणत आहे की महायोगेश्वर आणि सर्व पापांचा नाश करणारे भगवंत असे सांगून मग अर्जुनाला त्यांचे परम ऐश्वर्ययुक्त दिव्य स्वरूप दाखवू लागले.
आणि मग पुढे वर्णन आहे 10 आणि 11 मध्ये, ते बघूया. अनेक वक्त्र नयनम अनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवम् अनंतं विश्वतोमुखम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केली होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, आणि सर्वव्यापी होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. संजय आता इथे सांगत आहे की अर्जुनाला अनेक मुख आणि त्याच्या दुप्पट नेत्र दिसत आहेत, मग अनेक अद्भुत दृश्य दिसत आहेत. त्यांनी दिव्य वस्त्रे, आभूषणे, दिव्य शस्त्र धारण केली आहे, असामान्य तेज असलेली वैजयंती माला घातलेली आहे, दिव्य गंधांचं लेपन केलेलं आहे. असं आश्चर्यकारक अनंत, ज्याचा अंत नाही असा, असं ते रूप तो पाहत आहे. आणि त्याचा विस्तार कुठेपर्यंत आहे, अंत कुठे आहे, हे त्याला कळत नाही. मग साऱ्या विश्वात त्यांचं मुख पसरलेलं दिसत आहे. कल्पना करा किती विलक्षण तो, त्याचं ते दृश्य तिथे अर्जुन पाहत असेल. आणि मग या रूपाचं तेज किती आहे, ते कसं दिव्य रूप आहे, आणि याची अनुभूती इथे संजय सर्वांना धृतराष्ट्राला सांगत आहे, नमूद करत आहे. आणि मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 12. दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भासदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता अर्जुन जे काही विश्वरूप पाहत आहे, मग त्याचा प्रकाश किती अलौकिक, किती विलक्षण, याचं वर्णन धृतराष्ट्राला सांगताना संजय म्हणत आहे की हजारो सूर्यांच्या एकत्रित प्रकाशाची बरोबरी कदाचित त्याच्याशी होऊ शकेल. आणि मग अर्जुनाच्या मुखातून त्या दिव्य विश्वरूपाचं प्रत्यक्ष वर्णन आपण जाणून घेणार आहोत. तत्रैकस्थै जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकधा अपश्यद्देव देवस्य शरीरे पांडवस्तदा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्णा. हरे आता कृष्ण. आता बघा, आजूबाजूला आपण बघा विविध प्रकारच्या सजीव निर्जीव ज्या काही व्यक्ती असतात, वस्तू असतात, प्राणी बघतो. शिवाय झाडं, डोंगर, प्राणी, पक्षी, स्त्री, पुरुष अशी विविधता आपल्याला दिसत असते. म्हणजे एका झाडातही बघा मूळ असतं, खोड, पाने, फुले अशी विभागणी आपण पाहत असतो. आणि मग ही सर्व सृष्टी पांडुपुत्र अर्जुनाने त्या देवांचे देव योगेश्वराच्या एकाच शरीरामध्ये पाहिली. आणि मग हे पाहिल्यावर काय झालं, तर पुढे संजय सांगत आहे. ततः विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनञ्जयः प्रणम्य शिरसा देवं कृताञ्जलिरभाषत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता बघा भगवंतांचं दर्शन घडलं तर काय होईल, म्हणजे बघा नतमस्तक होऊन हात जोडले जातील, मस्तक टेकून प्रणाम केल्यानंतरच कुठेतरी वाचा फुटेल. जेव्हा ध्रुव बाळाची कथा येते भागवतम मध्ये, तर तेव्हा ध्रुवाने जेव्हा भगवंतांना बघितलं, तर तेव्हा तो पूर्ण स्तब्ध झाला की भगवंतांची मी स्तुती कशा प्रकारे करू. आणि तेव्हा भगवंतांनी काय केलं होतं की आपल्या
मायेने, शक्तीने, योगमायेच्या शक्तीने त्याच्या गालावरती शंखाचा स्पर्श केला होता. आणि कुठेतरी तेव्हा जी प्रल्हाद स्तुती आहे, आज तर आपल्याला ती वेळ नाहीये, कारण आपल्याला पूर्ण श्लोक घ्यायचे आहेत, पण कधी वेळ मिळाला तर ती प्रल्हाद स्तुती नक्कीच खूप सुंदर आहे, ती आपण नक्कीच पाहूया. तर मग आता इथे अशाच प्रकारे अर्जुनाचं देखील तसंच झालं. मग त्या विश्वरूपाचं वर्णन करताना तो रोमांचित झाल्याने श्लोकांचा भावही बदलतो. म्हणजे आता पुढील श्लोक हे त्रिष्टुप छंदामध्ये येतात, तर ते आपण बघणार आहोत. श्लोक क्रमांक 15. अर्जुन उवाच पश्यामि देवांस्तव देवदेहे सर्वांस्तथा भूतविशेषसङ्गान् ब्रह्माणमीशं कमलासनस्थं ऋषींश्च सर्वानुर्गांश्च दिव्यान्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे भगवन, हे कृष्ण, मी तुमच्या एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी, अलौकिक आणि सर्व अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. का अर्जुनाने जे रोमांचकारी अद्भुत वर्णन मग त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, की बघा, ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी आकाशात ज्याप्रमाणे अनेक ग्रह, गोल तारे दिसतात, त्याप्रमाणे हे भगवंता तुमच्या या एका देहात सर्व भूतमात्र, प्राणीमात्र, चराचर सृष्टी सामावलेली मला दिसत आहे. व कमलासनावर विराजित ब्रह्मदेव, महादेव आणि होऊन गेलेले ऋषीगण असे कालातीत दर्शन त्याला घडत आहे. त्याचबरोबर मग पाताळातील दिव्य सर्प दिसत आहे. अनेक गोष्टी एकत्र दिसल्या की गोंधळ उडतो आणि मग क्रम लावता येत नाही. आणि अशा प्रकारे इथे अर्जुनाचा तोच गोंधळ उडाला आहे. अनेक बाहूदर वक्त्र नेत्रम पश्यामि त्वां सर्वतोऽनन्तरूपं नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आधी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इथे बघा, विश्वेश्वर असं म्हटलं आहे, म्हणजे विश्वाचा ईश्वर, अखिल विश्वावर ज्याचं शासन चालते असा. मग या विश्वेश्वराचं अगणित असं देह, उदर, बाहू, अगणित डोळे दिसत आहे. मग दाही दिशांना ज्याप्रमाणे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य, वायव्य, ऊर्ध्व आणि अधर, इथे ठाव लागत नाही. आणि तुझं अनंत रूप सर्व बाजूंनी दिसत आहे. अनंत म्हणजे ज्याचा अंत नाही असल्याने मग त्याचा आधी म्हणजे सुरुवातही दिसत नाही आणि मध्यही नाही. मग असा कुठलाच कण, परिमाण नाही आणि जिथे तुम्ही दिसत नाही. मग सर्व काही तुम्ही व्याप्त केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मग अर्जुनाची विनंती मानून भगवंतांनी त्याला आपलं विश्वरूप दाखवलं आणि त्या विश्वरूपाने सर्व काही व्याप्त केलेलं आहे. ज्याप्रमाणे विभूती योगामध्ये जे वैशिष्ट्य आपण काल ऐकले, आता इथे ते बघायला त्या दृष्टीने इथे अर्जुन वर्णन करून सांगत आहे. श्लोक क्रमांक 17. किरीटिनं गदिनैश्च क्रीणैश्च तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्तात् दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान रूप मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुनाला तर या विश्वरूपामध्ये त्यांचा भगवंतांचा मुकुट दिसत आहे, ज्याचं तेज काहीतरी निराळं वेगळंच आहे. एका हातात गदा, एका हातात चक्र असलेले वीर श्रीकृष्ण दिसत आहे. म्हणजे बघा, जेव्हा शस्त्र उचलणार नाही अशी शपथ घेऊन युद्धभूमीवर आले असले तरी त्यांनी शस्त्रांचा त्याग केला नाही. त्यांची ओळख असलेलं सुदर्शन चक्र
त्यांच्या भगवंतांच्या हातात दिसत आहे. त्यांचं रूप हे जणू दिव्य तेजाच्या दीप्तिमंत राशी आहेत. आणि हे पाहून अर्जुनाची भावावस्था काय झाली असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. पण त्या कल्पनेपर्यंत जाण्याचा प्रयास मात्र नक्कीच करू शकतो. मग या तेजाच्या राशींचा प्रकाश कसा असेल, तर प्रदीप्त असे म्हणू शकतो. अनल म्हणजे अग्नी आणि अर्क म्हणजे सूर्य यांच्या प्रकाशाप्रमाणे या राशी तेजस्वी आहेत. म्हणजे बघा, आता दुपारच्या वेळी सूर्याचा प्रकाश आपल्या डोळ्यांना सहन होतो का? नाही. मग त्रास कमी करण्यासाठी आपण काय करतो की काळा चष्मा लावतो. तसंच हजारो सूर्यांच्या प्रभेकडे बघायला किती कष्ट होतील. त्यामुळे मग ते रूप दुर्निरीक्ष म्हणजे बघण्यास कष्टकारक आहे. आणि मग असं हे चकित करणारं रूप बघून पुढील 2 श्लोकांमध्ये अर्जुन भगवंतांची स्तुती करत आहे. 18 आणि 19 मध्ये श्लोक पठण करते. त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परन्निधानम् त्वमव्ययः शाश्वतधर्मगोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे अनादिमध्यान्तमनन्तवीर्यम् अनन्तबाहुं शशिसूर्यनेत्रम् पश्यामि त्वान्दितहुताशवक्त्रम् स्वतेजसा विश्वमिदन्तपन्तम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य हे तुमचे मित्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. 18 आणि 19 मध्ये जे वर्णन केलं आहे की ज्याला सर्व विश्व जाणण्याचा प्रयास करत असतं, आणि मग ते तर तुम्ही माझ्या समोर साक्षात प्रत्यक्ष उभे आहात. म्हणजे तुम्ही विश्वाचं आश्रयस्थान आहात. केवळ पृथ्वीच नाही तर लाखो करोड जी काही ग्रहतारा आहेत, असंख्य प्रकाश वर्ष जे दूरवर पसरलेल्या आकाश गंगा तुमच्यामध्ये सामावलेल्या आहेत. असं शाश्वत सनातन म्हणजे ज्यांचे आधी कोणाला माहित नाही असे शाश्वत धर्माचे तुम्ही काय आहात? गोप्ता म्हणजे रक्षक आहात. आणि सनातन पुरुष तत्व म्हणजे ज्यापासून हा सारा संसार निर्माण झाला, असं हे चैतन्य तत्व देखील तुम्हीच आहात. आणि मग आपण आदी मध्य अंत नसलेले, ज्याप्रमाणे अनंत सामर्थ्याने युक्त बाहू असलेले चंद्र आणि सूर्य ज्यांचे नेत्र आहे, तसंच दीप्त हुताश वक्त्रम म्हणजे तप्त अग्नीसारखं ज्यांचं मुख आहे, आणि आपल्या तेजाने या जगाला तापविणारे असे आहात ते मला इथे दिसत आहे. ज्याप्रमाणे बघा, आता 16वा श्लोक आपण जेव्हा बघितला, अनेक बाहू दरवक्त्र नेत्र म्हणजे तिथे अनादी अनंत स्थळ भावाने अर्जुन ते म्हणत आहे. आणि तिथे तो भगवंतांच्या विराट आकाराचा आदी मध्य अंत यांचा पत्ता लागत नाही असं सांगतो. आणि आता हेच तो काल भावाने म्हणत आहे. आणि मग आपण कधीपासून आहात, कधीपर्यंत असणार याचा मध्य कधी कोठे आहे हे मी जाणू शकत नाही. मग अशा प्रकारे पुढे भगवंतांची पूजा देवदेवता करतात. मग असं वर्णन इथे 20, 21, 22 मध्ये अर्जुन म्हणत आहे, ते बघूया. या वा पृथिव्योरिदमन्तरं हिं व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वाः दृष्ट्वाद्भुतं रूपमुग्रं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन् त्वमीहि त्वां सुरसङ्गा विशन्ति केचित् भीताः प्राञ्जलयो गृह्णन्ति स्वस्तीत्युक्ता महर्षि सिद्धसङ्घाः स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः रुद्रादित्या वसवो ये च सात्या विश्वेश्विनौ मरुतश्चोष्मपाश्च गन्धर्वयक्षासुरसिद्धसङ्घा वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वै. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत.
हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करीत आहेत. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेवे, अश्विनी कुमार, मरुद्गण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बघा आता 20, 21, 22 मध्ये जे काही वर्णन आहे, मग पृथ्वी आणि स्वर्ग यांमधील जे अंतराळ आहे, सारे अवकाश तुम्हीच व्याप्त केलेला आहे. म्हणजे इथे जे अर्जुन बघत आहे इतकं व्यापक रूप आहे. मग तुम्ही एकट्याने या सर्व दिशा व्यापलेला आहे. सारं विश्व तुमचं अद्भुत आणि उग्र रूप पाहून व्यथित झालं आहे. आणि मग अर्जुनाची कल्पना होती की विश्वरूप अतिशय सुंदर असेल. मग आपल्यालाही बघा विश्व सुंदर असावं असं वाटतं. पण कधी कधी भूकंप येतो, सुनामी येते, अग्नितांडव होतो, अतिशय पावसाचा हाहाकार होतो, पूर येतात, आदी घटना आपल्याला बघाव्या लागतात. आणि मग अशा प्रकारे अर्जुन म्हणतोय की देवांचे समुदाय तुमच्यामध्ये प्रवेश करून तुमच्याशी तदाकार तादात्म्य पावत आहे, एकरूप होत आहेत. मग काही लोक भयभीत होऊन नतमस्तक होऊन तुमचे गुणगान करत आहेत. ऋषी मुनी महात्मा सर्वांचं कल्याण हो, ओम स्वस्ती अशी कामना व्यक्त करून विविध स्तोत्रांद्वारे तुमची स्तुती गात आहेत. ज्याप्रमाणे आपण हे म्हणत असतो बघा, सर्वे भवन्ति सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःख भाग भवेत. म्हणजे सगळे सुखी होत, सगळे रोगमुक्त राहोत, सगळे चांगल्या मंगल घटनांचे साक्षीदार बनो आणि कोणाच्या वाट्याला दुःख येऊ नये. म्हणजे सर्वांसाठी हा आशीर्वाद मागणे ही आपली संस्कृती आहे. त्याचप्रमाणे मग अर्जुनाला आता विश्वरूप पाहताना असं वाटत आहे की विश्वातील इतर जन देखील तेच दृश्य बघत आहे. मग कोण कोण बघत आहे हे सांगताना तो काय म्हणतोय, 11 रुद्र, आदितीचे 12 पुत्र, सिद्धगण, विश्वदेव, देवांचे वैद्य, 2 अश्विन कुमार, 49 मरुद्गण आणि तुमच्यामध्ये सामावलेल्या पितृलोकामधील पितर तुम्हाला बघत आहेत. मग गंधर्व संगीतगान करत तुमचंच गुणगान गाताना तुम्हाला पाहत आहे. यक्ष, किन्नर, सिद्ध, साधू जन हे सारे आश्चर्य विस्मय चकित होऊन तुम्हालाच बघत आहेत. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. आणि आता 23, 24, 25 मध्ये अर्जुनाने गळीत झालेला हा जो अकराळ विक्राळ जे रूप आहे तर ते बघून तो कशा प्रकारे त्याचा भाव व्यक्त करत आहे. 23, 24, 25 पठण करते. रूपं महत्ते बहुवक्त्र नेत्रं महाबाहो बहुबाहुर्पादं बहुतरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रविधास्तथाहम् नवस्पृशं दीप्तमनेकवर्णं व्याप्ताननन्दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामि शमैः च विष्णु दंष्ट्राकरालानि च ते मुखानि दृष्ट्वैव कालानलसन्निभानि दिशो न जाने न लभे च शर्मा प्रसीद देवेश जगन्निवास. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे महाभाऊ, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, चाखा, पाय, उदरे आणि अनेक अक्राळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहे. आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा व्यथित झालो आहे. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशात भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमचे मृत्यूरूपी प्रज्वलित मुख आणि अक्राळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळलेलो आहे. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. 23, 24, 25 मध्ये गर्भगळीत झालेला अर्जुन कुठेतरी गोंधळून गेलाय. का बरं? तर मग या भयानक रूपामध्ये अक्राळ विक्राळ त्याला दात दिसत आहे, ज्यात कोणीतरी तावडीच सापडेल की काय अशी त्याला भीती वाटते. आणि असं वाटलं होतं की मी तुमचं तर विश्वरूप सुंदर असेल असं त्याला वाटत होतं, पण हे भयानक रूप बघून मी तर व्याकुळ झालेलो आहे. आणि मग अर्जुन अशा प्रकारे पुढे विनवू लागतो की मग हे विष्णू आपण गगनस्पर्शी आणि प्रकाशमान तसेच अनेक रंगांनी युक्त असून आपली जी वदनं आहेत तर ती पसरलेली आहेत, नेत्र तेजस्वी आणि विशाल आहेत. असं आपलं रूप पाहून माझं अंतःकरण व्याकुळ झालेलं आहे. मग त्यामुळे मला आता धैर्य आणि शांती काही लाभत नाहीये. आणि मग दाडांच्या योगाने विक्राळ आणि प्रलय कालाच्या अग्नीप्रमाणे दिसणारी आपली मुख पाहून मी इतका भयभीत झालो आहे की माझी दिशाभूल होत आहे. मला काही आनंदी असं याच्यामध्ये वाटत नाही. आणि मग अशा प्रकारे हे जगाचे आश्रयदाते, हे देवांचे देव आता आपले नेहमीसारखे मला प्रसन्न रूप दाखवा. आता वास्तविक पाहिलं तर भगवंतांनी अर्जुनाला आपलं हे विश्वरूप दाखवलं होतं. विश्वात सर्व काही आहे, मग ते चांगले आहे की वाईट आहे हे जो तो आपापल्या आकलनानुसार ठरवत असतो. मग विश्वामध्ये बघा सुख दुःख जन्म मृत्यू उत्पत्ती विनाशी द्वंद्व आहेत आणि ती राहणार. सुखापोटी दुःख येतं, मरणापोटी जन्म येतं, मरणामध्ये खरोखर जग जगतं. कवी भारत आंबे माहित असतील तर त्यांची अशी सुंदर कविता आहे. अशा प्रकारे त्यांनी देखील वर्णन केलंय की अशी चक्र ही नित्य सुरूच राहतात. मग 26 आणि 27 मध्ये काय आहे की योद्धे तुमच्या मृत्यूच्या मुखात कसे वेगाने प्रवेश करत आहेत त्याचं वर्णन इथे केलेलं आहे. तो दोन्ही श्लोक पठण करते. अमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्रास् सर्वैः सहैवानिपालसङ्गैः भीष्मो द्रोणसूतपुत्रस्तथासौ सहास्मदीयैरपि योधमुख्यैः वक्त्राणि ते त्वरमाणा विशन्ति दंष्ट्राकरालानि भयानकानि केचित् विलग्ना दशनान्तरेषु सदृश्यन्ते चूर्णितैरुत्तमाङ्गैः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माताजी 26वा श्लोकाचं. एक सेकंद. दोन्ही मला वाटतं एकच दिलेत. हो, दोन्ही एकच आहेत, बरोबर. 26 आणि ओके. 27. हरे हो, हरे कृष्णा. कृष्ण. हरे कृष्णा. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातली मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला जन्म आणि मृत्यूचे यांचं जे विज्ञान सांगितलं होतं. काय होता तो श्लोक? मांसाची जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा यन्यानि संयाति नवानि देहि. म्हणजे आता ज्याप्रमाणे बघा एखादा एखादा मनुष्य जुनी वस्त्र टाकून नवीन वस्त्र परिधान करतो, त्याप्रमाणे देहात असणारा जो आत्मा आहे, मग तो जीर्ण झालेला शरीर देह टाकून नवीन दुसऱ्या देहात प्रवेश करतो. मग आता अर्जुन त्या तात्विक ज्ञानाची केवळ प्रत्यक्ष अनुभूती, जे थेरॉटिकल झालं ऐकून, आता प्रॅक्टिकली इथे बघत आहे की प्रत्यक्ष अनुभूती इथे तो घेत होता आणि भयभीत होऊन भगवंतांना सांगत होता. काय? की युद्धामध्ये सहभागी झालेल्या या राजांच्या समुदायांसह हे धृतराष्ट्राचे जे सर्व पुत्र आहेत, भीष्म आहेत पितामह, द्रोणाचार्य आहेत, तसेच कर्ण, त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे देखील प्रमुख योद्धे असे हे सर्व दाडांच्या योगाने अतिशय भयानक दिसणाऱ्या आपल्या मुखांमध्ये त्वरेने शिरत आहेत. म्हणजे कोणी चूर्ण झालेल्या मस्तकांनी आपल्या दातांच्या पट्टीमध्ये अडकून दिसत आहे.
अशा प्रकारे इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 28. यथा नदीनां बहवोऽम्बुवेगास् समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तमामि नरलोकवीरा इषन्ति वक्त्राण्यभिविज्ज्वलन्ति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करत आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इथे वर्णन नद्यांचं केलं आहे की ज्याप्रमाणे बघा नद्यांचे अनेक जलप्रवाह सागराला मिळण्यासाठी किती त्या दिशेने वेगाने वाहत असतात, त्याचप्रमाणे मग सर्व बाजूंनी जळत असलेल्या या आपल्या मुखामध्ये हे मनुष्य लोकातील वीर प्रवेश करत पाहत आहे. यथा प्रदीप्तैज्ज्वलनं पतंगा विशन्ति नाशाय समृद्धवेगाः तथैव नाशाय विशन्ति लोकास्तवापि वक्त्राणि समृद्धवेगाः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे पतंग आपल्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक द्रुत गतीने भराभरांच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. हरे कृष्णा. तर ज्याप्रमाणे बघा पतंग जो असतो तो जळून स्वतःचाच नाश करून घेण्यासाठी अत्यंत वेगाने युक्त होऊन त्या प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करतो. आता पावसाळ्याचे दिवस आहे बघा, आपण जेव्हा दीप प्रज्वलन करतो तेव्हा कशा प्रकारे तिथे ते किडे त्या प्रकाशाच्या दिशेने जातात आणि स्वतःचा प्रवेश करतात आणि मग ते कुठेतरी स्वतःचा नाश करून घेतात. आणि मग त्याचप्रमाणे हे सर्व लोकही अत्यंत वेगाने युक्त होऊन स्वतःचाच नाश करून घेण्यासाठी आपल्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. लीलीयसे ग्रसमानः समन्ताल् लोकान् समग्रान् वदनैर्ज्वलद्भिः तेजोभिरापूर्य जगतः समग्रं वासस्तवोग्रा प्रतपन्ति विष्णु. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे विष्णू, तुम्ही आपल्या प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत करीत आहात असल्याने मी पाहत आहे. आपल्या तेजाने तुम्ही संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होरपळणाऱ्या किरणांनी प्रकट झाला आहात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर बघा या सर्व लोकांना आपल्या जळत्या मुखांनी सर्व बाजूंनी गिळत असलेले आपण अति तृप्तीमुळे जिभा चाटत आहात. आणि मग हे विष्णू आपल्या तेजाने हे सर्व जग व्यापले जाऊन पूर्णपणे तप्त होत आहे. आता बघा आपण जे काही पाहिलं 15व्या श्लोकापासून 18व्या श्लोकामध्ये जे विश्वरूपामध्ये देवरूपाचं वर्णन येतं आणि मग 19व्या पासून 22व्या श्लोकापर्यंत उग्र रूपाचं वर्णन आपण पाहिलं. आणि मग आता 23व्या श्लोकापासून आतापर्यंत 30व्या श्लोकापर्यंत अत्यंत उग्र रूपाचं वर्णन इथे आलेलं आहे. आणि यामुळे आता अर्जुन भयभीत होऊ लागलाय. आणि मग आता पुढील श्लोकात अर्जुन या भयंकर रूपाचं कारण विचारत आहे. आख्याहि मे को भवानुग्ररूपो नमोऽस्तु ते देववर प्रसीद विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यन् न हि प्रजानामि तव प्रवृत्तिम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे देवादिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात. मी तुम्हाला प्रणाम करतो. तुमच्या कृपया माझ्यावर प्रसन्न. तुम्ही आदिपुरुष आहात. मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. हरे हरे कृष्णा. इथे जे अर्जुनाने विचारलं आहे की असं हे उग्र रूप धारण केलेले आपण आहात तरी कोण. आणि मग इथे मी आपल्याला वारंवार नमस्कार करतो आहे, आपण माझ्यावर कुठेतरी अनुग्रह करावा, कृपा करावी. म्हणजे मला आपल्याला पूर्णत्वाने जाणून घ्यायची इच्छा आहे. का तर आपली ही प्रवृत्ती मला काहीही समजत नाहीये. आणि मग अर्जुन अशा प्रकारे भगवंतांचं विराट रूप पाहून विनवत राहिला, प्रार्थना करू राहिला. का तर या जगामध्ये तो भगवंतांना पितांबरधारी मस्तकी मोर मुकुट परिधान केलेलं मुरलीधर या रूपामध्ये म्हणजे त्यांचा सखा गुरु या रूपात पाहत होता. आणि मग भगवंतांचं असं
अचानक बदललेलं रूप त्याच्या काही पचनी पडत नव्हतं. आणि मग हे भयंकर रूप पाहण्याची त्याची क्षमता आता कुठेतरी संपली होती. आणि मग अर्जुनाला उत्तर देताना भगवंत काय म्हणतात? श्री भगवानुवाच कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋते पीत्वान् न भविष्यन्ति सर्वे येव स्थिताः प्रत्यनीकेषु योधाः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुनाला उत्तर देताना भगवंत सांगतायत की लोकांचा संहार करण्यासाठी वृद्धी पावलेला मी काय आहे? महाकाल. म्हणजे येथे मी लोकांचा संहार करण्यासाठी प्रवृत्त झालेलो आहे. जरी तू युद्ध केलं नाही तरी या दोन्ही पक्षांमध्ये जे योद्धे आहेत ते सर्व नष्ट होणारच आहेत. आणि काल म्हणजे मृत्यूची यमदेवता. आपल्याला माहिती आहे, काल आपण बघितलं विभूतींमध्ये. आणि मग त्या काल या शब्दाने त्रिकालज्ञ म्हणजे भूत, वर्तमान आणि भविष्य जाणणारा हे देखील तिथे बोध झालेला होता. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व चित्वा शत्रुं भुङ्क्ष राज्यं समृद्धम् मयैवैते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूंवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सव्यसाची म्हणजे अर्जुनाचं हे एक प्रबोधन संबोधन दिलेलं आहे. आणि मग इथे काळाची सापेक्षता ओळखून तू युद्ध करायला उभा राहा, यश संपादन कर. आणि मग शत्रूंना जिंकून या समृद्धीयुक्त राज्याचा उपभोग घे. आणि या सर्वांना तर मी पूर्वीच मारून टाकलेला आहे. आणि मग हे दोन्ही हातांनी, सव्यसाचीचा अर्थ काय? दोन्ही हातांनी युद्ध करू शकणाऱ्या, शरसंधान करू शकणाऱ्या कुशल धनुर्धर अर्जुना. मग धर्माची पुन्हा संस्थापना करण्याच्या माझ्या या कार्यामध्ये तू काय कर? निमित्त मात्र, केवळ एक साधन बन. निमित्त मात्रम भव सव्यसाचेन. पुढे बघूया. द्रोणैच भीष्मैच जयद्रथैच कर्णं तथान्यानपि योधवीरान् मया हतास्त्वयि जहिमा व्यतिष्ठा यद्यस्वजेतासि रणे सपत्नान्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना पूर्वीच मारलेले आहे. म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नको. केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, भगवंतांचा उपदेश स्पष्ट आहे. काय आहे? की जो सृष्टी चक्रामध्ये समवेत आहे, प्रवाहात समवेत आहे, तो तरून जाईल. आणि जो प्रवाहाला विरोध करेल तो बुडून जाईल. मग आचार्य द्रोण, पितामह भीष्म हे अर्जुनासाठी कितीही पूजनीय असले तरी ते अधर्माच्या, असत्याच्या बाजूनी होते. त्यांनी कपटानं द्यूत खेळणं, द्रौपदी वस्त्रहरण इत्यादी अधर्म होऊ दिला होता. त्यामुळे मग आध्यात्मिक दृष्ट्या ते खचलेले होते. आणि म्हणून आता भगवंतांनी अर्जुनाला त्यांना शारीरिक दृष्ट्या संपवण्याचं कार्य सोपवलेलं होतं. आणि मग संजय आता पुढे काय सांगत आहे? संजय उवाच एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलिर्वेपमानः किरीटी नमस्कृत्वा भूय एवाह कृष्णं सगद्गदं भीतभीतः प्रणम्य. हरे कृष्णा. हरे कृष्णा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरारक कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला.
भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. म्हणजे इथे म्हणत आहे, हरे कृष्णा, की आतापर्यंत अर्जुनाने फक्त जे काही ऐकलं ते तो बोलत होता, पण आता ज्याचा साक्षात्कार झाला होता तेच तो बोलत असल्यामुळे पूर्ण अहंकार रहित होऊन नतमस्तक होऊन तो बोलू लागला. म्हणजे त्या भगवंतांचं गुण वर्णन करू लागलाय. त्याप्रमाणे श्लोक क्रमांक 36 बघूया. अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत् प्रवृष्यत्यनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंगाः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्ष उल्हासित होते आणि सर्व तुमच्यावर अनुरुक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. सर्व योग्यच घडत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे अर्जुन काय म्हणतोय, काय हे करत आहे, स्तुती गुणवर्णन करत आहे की हे योग्यच आहे. काय की आपलं नाव, गुण आणि प्रभाव यांनी जग आनंदित होऊन आपल्यावर अतिशय प्रेम करू लागतं. मग राक्षस भयभीत होऊन दाही दिशांना पळतात आणि सर्व सिद्ध पुरुषांचे समुदाय आपल्याला वंदन करीत आहेत. अशा प्रकारे हे सर्व जाणून भगवंतांची स्तुती करत आहे. कस्माच्च तेन नमरेन् महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्यादिकर्त्रे अनन्तदेवेश जगन्निवास त्वमक्षरं सत् सत् तत्परं यत्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे महात्मना, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदिष्टीकर्ते तुम्ही आहात. तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे अर्जुन म्हणत आहे, हे महात्मन, म्हणजे महातल्या महान, अतिशय महान आत्मा, जे परम तत्व आहे, मग ते आपल्याला का प्रणाम करणार नाहीत? आपण तर ब्रह्मदेवांहूनही महान आणि पूर्वीचे काय आहात? कर्ता आहात. आणि मग हे अनंता, हे देवादिदेवा, हे जगन्निवासा, तू सत असत आणि त्याच्याही पलीकडे असलेलं जे अक्षर ब्रह्म आहे तेही आपणच आहात. त्वमादिदेव पुरुषः पुराणस्त्वमस्य विश्वस्य परन्निधानम् वेत्तासि वेद्यै च परै च धाम त्वया ततं विश्वमनन्तरूप. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्ही आदिपुरुष भगवान पुराण या व्यक्त प्राकृतिक दत्ताचे एकमात्र आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे श्रेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही गुणातीत असे परम आश्रयस्थान आहात. या अनंत रूपात तुम्हीच हे संपूर्ण भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. निधानम म्हणजे इथे जे वर्णन केलं आहे बघा श्रील प्रभुपादांनी, की निर्विशेष ब्रह्मज्योती सहित सर्व काही भगवंत श्रीकृष्णांवरच आश्रित आहे. असे आपण आदिदेव पुराण पुरुष आहात, म्हणजे या विश्वाचं गंतव्य स्थान आहात. प्रलयकाली विश्वाचा आपल्यामध्येच लय होतो. आपण सर्वज्ञ आहात. आपण अत्यंत श्रेष्ठ असं आश्रयस्थान आहात. आणि मग हे अनंत रूपा, आपण हे अवघे विश्व व्यापलेलं आहे. वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशाङ्कः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेऽस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्ही वायू आहात, परम नियंता, अग्नी, जल आणि चंद्र देखील तुम्हीच आहात. तुम्ही आदिजीव ब्रह्मदेव तसेच प्रपितामहही तुम्हीच आहात. पितामहही तुम्हीच आहात. म्हणून माझा तुम्हाला श्रह नमस्कार असो आणि पुन्हा पुन्हा मी तुम्हाला नमस्कार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर बघा, आपण भगवंतांना काय म्हणत आहे अर्जुन, की आपण वायू, यम, अग्नी, वरुण, चंद्र, ब्रह्मदेव तर आहातच,
पण ब्रह्मदेवाचेही आपण पिता आहात. आपल्याला नमस्कार असो, हजारदा नमस्कार असो, पुन्हा पुन्हा आपल्याला नमस्कार असो. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व अनन्तवीर्यामितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुम्हाला पुढून, पाठीमागून आणि सर्व बाजूंनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तीचे स्वामी आहात. तुम्ही सर्व व्यापी आहात आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वारंवार इथे भगवंतांसमोर नतमस्तक अर्जुन होत आहे आणि इथे पण त्याच प्रकारे इथे भगवंतांना अर्जुन म्हणत आहे की आपण सर्वत्र आहात. आपल्या सामर्थ्याला अंत नाही, आपल्या पराक्रमाला सीमा नाही. आपण तर सर्व जग व्यापलेले आहे, म्हणून आपण कसे आहात? सर्वरूप आहात. आपल्याला पुढून मागून सर्व बाजूंनी नमस्कार असो. आणि आता अर्जुन भगवंतांची क्षमा मागू लागतो. 41 आणि 42 अतिशय महत्वाचे श्लोक आहेत आणि ते मी पठण करते. सखीति मत्वा प्रसवं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानन्तवेदं मया प्रमादात् प्रणयेन वापि यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षम् तत्क्षामये त्वामहं प्रमेयम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण हे यादव हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेम किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल कृपया मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शैलीवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांची क्षमा करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आतापर्यंत तर नम्र भाव होता, आता क्षमाशील भावही झाला. का बरं? आतापर्यंत अर्जुनाला वाटत होतं की कुठेतरी हा मी जे काही आपला महिमा जाणत नव्हतो, त्यामुळे मग कधी रागाच्या भरात, कधी अनादराच्या भावनेने किंवा मैत्रीमुळे मग त्याच्यामध्ये बरोबरीचा समजून अनावधानाने मी आपल्याला अरे कृष्णा, अरे यादवा, अरे सख्या इत्यादी आपल्याला बोललो होतो. आणि मग त्याचप्रमाणे मग ज्यांच्या प्रभावाचं अथवा स्वरूपाचं प्रमाण करता येत नाही असे आपण आहात. आणि मग हे न समजल्यामुळे मग विहार करताना, निसताना, बसताना, जेवताना, अगदी आपण एकांतात असताना देखील किंवा लोकांतात असताना देखील मी आपल्याला गृहीत धरलं होतं. आणि मग कुठेतरी चेष्टा, थट्टा या बहाण्याने जो मी आपला अपमान केला असेल त्याबद्दल आपण मला क्षमा करावी. अशा प्रकारे हे दोन श्लोक अतिशय महत्वाचे आहेत की याच्यामधनं कशा प्रकारे क्षमाशील भाव, मुळात हे सगळं जाणता अजाणता अर्जुनाने कधीही असा जाणून बुजून केलेला अपमान नव्हता. तरी देखील हे विश्वरूप पाहून हा जो भाव आहे तो इथे त्यामधनं इथे तो क्षमा मागत आहे. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमः प्रभाव. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तुम्ही या संपूर्ण चराचर सृष्टीचे पिता आहात. तिचे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात. तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही, तसेच तुमच्याशी कोणी एकरूपही होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुझ्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? हरे हरे कृष्ण. अर्जुन म्हणतोय की आपण तर या चराचर जगताचे पिता आहात, तसेच सर्वश्रेष्ठ जगद्गुरु आणि अत्यंत पूजनीय. मग आपला प्रभाव अतुलनीय आहे. जिथे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या त्रिलोकातही आपल्या बरोबरीचा असा दुसरा कोणीही नाही. आणि मग कोणी आपल्याहून श्रेष्ठ कसा बरा असू शकेल? तस्मात् प्रणम्य प्रणिधाय काय
प्रसादयित्वा महमीश मीड्यम् पितेव पुत्रस्य सखीव सख्यु प्रिय प्रियायार्हसि देव सोड. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर तुम्हीच आहात. मी साष्टांग प्रणिपात करून तुमच्याकडे कृपा याचना करीत आहे. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो, किंवा मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो, किंवा पत्नी आपल्या पतीचा उद्दामपणा सहन करते, त्याचप्रमाणे कृपया मी केलेल्या अपराधांची मला क्षमा करा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आणि म्हणूनच बघा, जगताचे स्वामी स्तवन करणाऱ्याला योग्य असल्या आपल्याकडून मी आपल्या चरणांवर देह नमवून अनुग्रह करून घेऊ इच्छित आहे. आणि मग हे देवा पिता, ज्याप्रमाणे पुत्राचे, मित्र ज्याप्रमाणे मित्राचे, आणि प्रियजन ज्याप्रमाणे प्रियजनांचे अपराध सहन करतात, त्याप्रमाणे आपणही मला माझ्या अपराधांसाठी क्षमा करा. आणि मग पुढे अर्जुन म्हणत आहे की माझी इच्छा आता पूर्ण झाली, आणि आता ते आपले पूर्वीच आपलं विष्णू रूप दाखवा. 45 आणि 46 बघूया. अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. किरीटिनं गदिनैचक्रहस्तम् इच्छामि त्वां द्रष्टुमहं तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळही झाले आहे. म्हणून हे देवादेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हे विश्वमूर्ते, हे सहस्त्रबाहो भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख, चक्र, गदा, पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता या 2 श्लोकांमध्ये अर्जुन विष्णू रूप दाखवा अशी विनंती करत आहे. म्हणजे पूर्वी कधी न पाहिलेलं आपलं हे विस्मयकारक विश्वरूप पाहून मी आता हर्षभरीत झालो आहे, आणि भयाने माझं मन व्याकुळही झालं आहे. म्हणून देवा आता काय करा, आपण मला ते चतुर्भुज विष्णुरूप दाखवा, आणि मग हे देवादिदेवा, हे जगन्निवास माझ्यावर अनुग्रह करा. मग मी पहिल्यासारखेच आपणाला किरीट धारण केलेलं, गदा, चक्र, शंख, पद्म हातात घेतलेले अशा रूपात पाहू इच्छितो, आणि म्हणून आपण मला त्याच चतुर्भुज स्वरूपामध्ये दर्शन द्यावं. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत की माझं हे रूप आजपर्यंत कोणीही पाहिलेलं नाही. श्री भगवान वाच मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे त्वदन्येन दृष्टपूर्वम्. हरे कृष्ण. कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्व तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्यरूप पाहिलेले नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवंत म्हणतायत की हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन अनुग्रह करण्यासाठी, कृपा करण्यासाठी आपल्या योग शक्तीच्या सामर्थ्याने हे माझं जे परम तेजोमय सर्वांचं विश्वात्मक असं अनंत आणि आद्य जे श्रेष्ठ विराट जे स्वरूप आहे ते तुला मी दाखवलं आहे. आणि आता माझं रूप तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणीही यापूर्वी पाहिलं नव्हतं. वेदयज्ञाध्ययनैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कुरुप्रवीर,
तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणी पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्रतप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगामध्ये येणे शक्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता इथे भगवंतांना असं म्हणायचं नाहीये की वेद पठण, यज्ञ, याग, शास्त्राचं अध्ययन, दान, ज्याप्रमाणे वैदिक कर्म आणि उग्र तपश्चर्या ही साधनं व्यर्थ आहेत. भगवंतांचा इथे सांगण्याचा मतितार्थ काय आहे की या सर्व पायऱ्या आहेत, टप्पे आहेत. पण या सर्वांमुळे अहंकार नष्ट होऊन संपूर्ण समर्पणाचा भाव आला तरच ईश्वर दर्शनाची पात्रता येऊ शकते. अन्यथा त्यांचा काहीही उपयोग नाही. म्हणजे कितीही प्रकारे मग वेदांचं अध्ययन करा, शास्त्रांमध्ये ज्याप्रमाणे सांगून दिलं आहे, आणि मग त्या अनेक पायऱ्यांमध्ये जे काही दान आहे, यज्ञ, याग आहे, मग या सर्व काय आहेत, पायऱ्या आहेत. अशा प्रकारे ते सांगितलं आहे. ते व्यथामाच विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमीद्रुममीदम् व्यपेतविप्रीतमनः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मद्भक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप शांत चित्ताने पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आणि अशा प्रकारे माता हे जे काही माझं भयानक रूप पाहून तू घाबरला आहेस, तर तू आता घाबरू नकोस, गडबडून जाऊ नकोस. आणि तो भीती सोडून प्रेमळ अंतःकरणाने तेच माझं शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेलं चतुर्भुज रूप पुन्हा बघ. आणि माता भगवंत पुन्हा चतुर्भुज रूप आणि नंतर मानव रूप धारण करतात. मग संजय काय म्हणत आहे? संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वा आश्वासयामास च भीतमेव. एक सेकंद, श्लोक परत पठण करते. एक सेकंद. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च वीतमेव भूत्वा पुनः सौम्यवपुर्महात्मा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनांना आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर संजय म्हणत आहे की भगवंतांनी अर्जुनाला असं सांगून पुन्हा स्वतःच चतुर्भुज रूप दाखवलं, मग पुन्हा सौम्य रूप धारण केलं. आणि त्या महात्म्याने भगवंतांनी काय केलं की घाबरलेल्या, गोंधळलेल्या अर्जुनाला आश्वासित केलं. श्लोक क्रमांक 51 बघूया. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यै जनार्दन इदानीमस्मि संवृत्तः सचेता प्रकृतिं गतः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांतचित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणत आहे की आपलं हे अतिशय सौम्य मानव रूप पाहून मला आता माझं चित्त कसं झालंय, स्वस्थ झालं आहे आणि मी माझ्या स्वाभाविक स्थितीला आलेलो आहे. आता या अध्यायातील बघा शेवटच्या 4 श्लोकांपर्यंत आपण आलेलो आहोत. आणि मग हे जे 4 श्लोक आहे अतिशय महत्वाचे आहे. आणि हे समजून घेतले तर भगवंतांची प्राप्ती कशी करावी हे समजून येतं. मग योग मार्गाने जात असताना अखेरीस द्वैत भाव संपुष्टात येतो आणि विभक्त भक्त होतो. आणि मग भक्त भगवंतांशी एकरूप होऊ शकतो. आणि मग अर्जुनाला आता हा अनुभव आलेला आहे की केवळ अनन्य भक्तीनेच हे रूप पाहणं
शक्य आहे, असा महत्वाचा संदेश इथे आपल्याला प्राप्त होतो. श्लोक क्रमांक 52. श्री भगवानुवाच सुदुर्शदर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझे रूप पाहत आहेस त्यांचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंतांच्या या दर्शनाचा प्रवास अतिशय दूरचा आहे असं भगवंतच सांगतात. म्हणजे देव सुद्धा बघा या दर्शनाची इच्छा धरत असतात, आणि मग हे दर्शन कसं आहे, सुदूर असलं तरी अप्राप्य नाही. आणि मग पुढे बघूया. नाहं वेदेन न तपसा न दानेन चेच्यया शक्य एवं विधो द्रष्टुं दृष्टवानसि मां यथा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी वाचलेलं काहीच ऐकायला नाही आलं का? अच्छा, नाही, आवाज नाही आला. हरे कृष्णा. पुन्हा वाचते. दिव्य चक्षुंद्वारे तू जे रूप पाहत आहेस ते केवळ वेद अध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनांद्वारे कोणीही मला मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे हे वर्णन केलं आहे की मग हे तुझं जे रूप आहे मग यज्ञ दान तपानेही प्राप्त होत नाही, तर मग या सर्वांचा काही उपयोग नाही का, असा प्रश्न तर मग साहजिकच पडू शकतो. तर बघा, ज्याप्रमाणे आता पुण्यावरनं मुंबईला जाताना वाटेमध्ये एखादं स्थान येतं जे रम्य असतं. मग पुण्यावरनं जेव्हा मुंबई मार्गावरती एखादं स्थानक येतं, मग ते स्थानक आपल्याला कुठेतरी ओलांडून मगच मुंबईला जाता येतं. पहिला पोहोचल्यानंतर ज्या गाडीने आपण मुंबईला जातो ती गाडी देखील आपल्याला सोडावी लागते. आणि मग अशाच प्रकारे गाडी काय आहे, साधन आहे. तसंच बघा, मार्गामध्ये येणारी ही जी काही स्थानक आहे वाटेमध्ये केवळ ती थांबे आहेत, आणि ती काही गंतव्यस्थान आहेत का, नाही. तसंच भगवंतांच्या प्राप्तीच्या मार्गामध्ये हे जे काही वेद आहे, यज्ञ आहे, तप आहे, दान आहे, ही काय आहे, साधनं आहेत, थांबे आहेत. म्हणजे आयुष्यभर वेदाध्ययन करत राहिलो तरी भगवंतांची प्राप्ती होणार नाही. मग भगवंतांची प्राप्ती हे अंतिम साध्य आहे. मग त्यामुळे मग वेदांचा अभ्यास तप भगवंतांचं रूप समजण्यासाठी आहे, आणि हे साधन आहे. मग याच्या पुढे भगवंतांना जाणायचं आहे. मग मानणं आणि जाणणं यामध्ये केवळ बघा 4 बोटांचं अंतर असतं, पण ते अंतर पार करावं लागतं. आणि मग यासाठी समर्पण भाव आवश्यक आहे, तरच बिंदूचा सिंधू होता येईल. म्हणजे समर्पणानेच बघा गंगा देखील सागराला समुद्राला मिळते. अहंकाराचा कुठेतरी त्याग करावा लागतो. म्हणजे याप्रमाणे जे काही आपण भगवंतांचं दर्शन आपल्याला मूर्तीत होत असतं तेच त्या सर्वत्र भगवंत जलामध्ये आहे, नद्यांमध्ये आहे, सर्वत्र व्याप्त आहे. आणि मग इथे ज्याप्रमाणे वर्णन केलं आहे, आता चातुर्मास चालू झाला आहे. मग नागपंचमी वगैरे तेव्हा नागांची पूजा असते, मग तेव्हा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे जे काही बैल पोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा करतो आपण, त्याचप्रमाणे वसुबारसेला आपण गायीची पूजा करतो. आणि ते तुळशी विवाह वगैरे जे काही करतात, मग त्या अशा प्रकारे जे काही पूजन वगैरे असतात त्यामध्ये काय आहे उद्देश, की सर्व चराचरांमध्ये, सर्व प्राणी मात्रांमध्ये आपण परमात्व तत्व पाहत असतो. आणि मग हे कशामधनं होतं, की वेद यज्ञ दान तप या साधनांनी हा भाव प्रकट होत असतो.
अतिशय महत्वाचा हा बोध आपल्याला मिळतो. पुढे 54 मध्ये बघूया. भक्त्या भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे अर्जुना, मी जसा तुझ्यासमोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझा रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्णा म्हणजे अनन्य भक्तीने तत्वतः जाणता येतं, एकरूप होता येणं शक्य आहे. म्हणजे द्वैत भाव भगवंतांपासून विभक्त करतो आणि मग अशा स्थितीत भगवंतांना जाणता येणं शक्य नाही. भगवंतांना जाणण्यासाठी अनन्य भक्त व्हावं लागेल. आणि मग यासाठी बघा भगवद्गीतेचा अभ्यास करावा लागेल, अध्ययन करावं लागेल, वारंवार चिंतन करावं लागेल. आणि बघा आपण खरोखर कुठेतरी भाग्यवान आहोत म्हणूनच भगवंतांच्या कृपेने गीतेचा अभ्यास करण्याची इच्छा आपल्या मनात उत्पन्न झाली आहे. भगवंतांशी अद्वैत साधण्यासाठी अहंकाराचा कुठेतरी त्याग करणं आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे इथे जे वर्णन आहे मग अंतिम श्लोकामध्ये काय आहे सांगितलेलं ते बघूया. मत्कर्म कृन्मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पाण्डव. हरे कृष्ण. एक सेकंद. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघात मुक्त होत माझ्या विशिष्ट भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर बघा भक्तांची सर्व कर्मे भगवंतांसाठी होतात. ज्याप्रमाणे झाडलोट करणं, स्वच्छतागृहाची स्वच्छता करणं, वस्तू जागेवर आहेत की नाही नीटनेटकेपणाने ठेवणं आणि मग ही सर्व कर्मे देखील भगवंतांची कर्म आहेत अशा प्रकारे करायला हवीत. का तर भगवंतांना बघा स्वच्छता शुचिता प्रिय आहे. ज्याप्रमाणे आपण स्नान करतो का बरं तर देह भगवंतांचं निवास स्थान आहे, मंदिर आहे. मग त्यामुळे देहाची स्वच्छता देखील महत्वाची आहे. स्वयंपाक करताना देखील हा माझ्यासाठी नसून भगवंतांना नैवेद्य म्हणून आपण करतो आहोत ही भावना ठेवायला हवी. तर भगवंत कसे आहेत मुळात भावाचे भुकेले आहेत. कर्माचा भाव बदलला की मग भक्ती निर्माण होते आणि मग झोपताना देखील मी आपल्या नेत्रामध्ये साठवून समाधिस्थ होतो. झोपताना देखील याप्रमाणे समाधिस्थ होणं हे काय आहे हा भाव आहे. आणि मग ज्याप्रमाणे आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या रचनेमध्ये म्हटलेलं आहे आत्मा त्वं गिरिजामति सहचरा प्राणा शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारं पदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वा गिरो यत् यत् कर्म करोमि तत्तखिलं शंभो तवाराधनम्. म्हणजे आपण माझे आत्मा आहात, माता पार्वती माझी बुद्धी आहे, माझे प्राण आणि इंद्रिय आपले कण आहेत, माझा देह आपलं मंदिर आहे, माझ्या जवळची काही भोग सामग्री आहे ते तुमच्या पूजेचे उपचार आहेत, माझी निद्रा म्हणजे समाधी आहे, माझं चालणं फिरणं ही तुमची प्रदक्षिणा आहे, मी जे काही बोलतो माझी वाणी म्हणजे तुमची स्तुती आहे, मी जे काही करतो जसं काही करतो त्याचा तुम्ही तुमची आराधना म्हणून स्वीकार करावा.
अशा प्रकारे हे तात्पर्य आहे की अशा प्रकारे हे जे काही वर्णन आहे, मग याप्रमाणे जे कर्म केलं जातं ते भगवंतांच्या प्रित्यर्थ केलं जातं. आणि मग हे जीवनामध्ये समर्पण भाव इथे अतिशय महत्वाचा सांगून दिलेला आहे. अशा प्रकारे हा अथैकादशोऽध्याय हा इथे विराम पावत आहे. आणि हे विश्वरूप दर्शन आपण इथे अनुभव घेण्याचा प्रयास केलेला आहे. झालेली ही सेवा भगवंत चरणी अर्पण करूया. हरे कृष्ण हरी बोल.